हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण आज अध्याय 11वा विश्वरूप दर्शन योगचा अध्ययन करणार आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः। ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला सांगितली आणि त्याच भगवद्गीतेचं हे अध्याय आपण ग्रहण करू शकत आहोत. श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांनाही सादर प्रणाम, ज्यांनी हा आपल्यासाठी हा अभ्यासक्रम बनवला आणि सर्वांना उपलब्ध करून दिला. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकाचा सखोल अर्थ समजावून सांगितला. तसेच इस्कॉनच्या सर्व टीमला धन्यवाद देते, ज्यांच्या सहकार्याने आपल्याला हा उपक्रम घेणं शक्य असतं. उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण अध्याय हा 11वा बघतोय, विश्वरूप दर्शन योगचा, आणि ज्यामध्ये आपण समजून घेतलं की सुरुवातीला अर्जुन कृष्णांना विनंती करतो की कृष्णांनी आपलं विश्वरूपाचं दर्शन द्यावं म्हणून. आणि यामागचं कारण काय असतं, तर सामान्य जनांनाही कृष्णांचं श्रेष्ठत्व समजावं, कृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत, साक्षात श्री पुरुषोत्तम भगवान आहेत, हे समजण्यासाठी अर्जुन ही विनंती करतो. कारण विश्वरूप दाखवण्याची ही शक्ती केवळ भगवंतामध्येच आहे, इतर कोणीही देवदेवता हे विश्वरूप दाखवू शकत नाहीत. आता अर्जुनाने इच्छा प्रदर्शित केल्यामुळे कृष्ण हे विश्वरूपाचं दर्शन अर्जुनाला देतात, जे बघून प्रथम अर्जुनाला आनंद होतो, पण त्यानंतर तो आता व्यथितही होतो आणि आता तो हात जोडून नतमस्तक होतो कृष्णांना. आणि तो सांगतो, जे देवदेवताही काही ज्यांना दिव्य दृष्टी बहाल झालेली असते तेही या विश्वरूपाचं दर्शन करू शकतात, आणि ह्या सगळ्यांचाच आता भाव हा असाच असतो की ते भयभीत होऊन हात जोडून कृष्णांची प्रार्थना करू लागतात. प्रथम अर्जुनाने केलेली स्तुती आपण बघितली, त्यानंतर जे आपण 41 आणि 42 हे श्लोक बघितले ज्याच्यामध्ये अर्जुन क्षमा याचना करतो, तर आज आपण आता 43व्या श्लोकापासून सुरुवात करूया. हा, हरे कृष्ण. कोण वाचतंय श्लोक? वाचताय तुम्ही, सायली माताजी? हो वाचते. हरे हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूजस्य गुरुर्गरीयान् न त्वस्य मोत सत्यभदिकः कृतोऽन्याओ लोकत्रयप्रतिभं प्रभाव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योजना माताजी, वाचाल तुम्ही? हो वाचते माताजी. हरे हा. कृष्ण. तुम्ही या संपूर्ण चराचर सृष्टीचे पिता आहात. तिथे परमपूज्य आध्यात्मिक गुरु तुम्ही आहात. तुमच्या बरोबरीचा कोणीही नाही, तसेच तुमच्याशीही कोणी एकरूपही होऊ शकत नाही. तर मग हे अतुलनीय शक्तिशाली भगवंता त्रैलोक्यामध्ये तुमच्यापेक्षा
अधिक श्रेष्ठ कोण असू शकेल? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा 36व्या श्लोकापासून अर्जुनाने कृष्णांची स्तुती करायला सुरुवात केली आहे. पहिल्यांदा तो म्हणतो की ऋषिकेश असं त्यांना संबोधतो की तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जग हर्षोल्लासित होते. सर्व लोक हे तुमच्यावरती अनुरक्त आहेत. मग पुढे 27व्या श्लोकामध्येही अर्जुन म्हणालाय की तुम्ही ब्रह्मदेवापासूनही श्रेष्ठ असे आदी सृष्टीकर्ते आहात. त्याच्यानंतर पुढच्या श्लोकामध्ये तो काय संबोधतो त्यांना, देवाधिदेव जगन्निवासा अशा शब्दामध्ये त्यांना तो स्तुती करतो. आदि पुरुष भगवान आहात तुम्ही, पुरातन आहात, या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात असं म्हटलेलं आहे. म्हणजे आता हे स्तुती करण्यास प्रारंभ केला. 42व्या श्लोकामध्ये त्यांनी क्षमा याचना केली की आता मित्र होते ना कृष्ण आणि अर्जुन, यांच्यामध्ये कसा सख्य भावामध्ये ते एकत्र जोडलेले होते, त्यामुळे ते एकत्र खेळले, त्यांनी एकत्र भोजन केलं. मग असं करत असताना काही माझ्याकडून अपराध झाले असतील तर मला क्षमा करा म्हणून त्यांनी याचना पण केली कृष्णांकडे. आणि इथे 43व्या श्लोकामध्ये परत तो स्तुती करतोय. जरी आता कृष्णांनी विश्वरूप आपलं प्रदर्शित केलं असलं तरी कृष्ण हा माझा जिवलग सखा आहे, हा संबंध अर्जुन विसरू शकत नव्हता. आता जसा हा अर्जुनाचा भाव आहे की विश्वरूपाचं दर्शन जरी झालं तरी कृष्ण हे माझे मित्र आहेत, माझा जिवलग सखा आहे, या नात्याचा त्याला विसर पडत नव्हता. तसंच आता जीव आणि कृष्ण यांच्या संबंधीचं शाश्वत असा नातेसंबंध आहे बघा. जरी मायेच्या प्रभावामुळे जीवाला विस्मरण असलं या नात्याचं, तरी हा संबंध मनुष्य जीवनामध्ये आपण पुनर्स्थापित करू शकतो. आता खरं तर ही एकमेवच गोष्ट म्हणतात तशी शाश्वत आहे. म्हणजे भगवंत शाश्वत आहेत, आपला आत्मा शाश्वत आहे जो कृष्णांच्या पासूनच, भगवंतांच्या पासूनच आलेला आहे. आणि आपल्या आत्म्याचा भगवंतांकडे असलेला हा जो संबंध आहे सेवक आणि स्वामी, हा शाश्वत आहे. ज्याला ह्या संबंधाचं ज्ञान होतं, म्हणजे ज्याची श्रद्धा असते, तो निस्संदेहपणे भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला जोडून घेतो. आणि जो भक्त हे जाणतो की कृष्णांबद्दलचं हे ज्ञान, कृष्णांची शक्ती, कृष्णांचं कर्म हे सर्व काही दिव्य आहे, तो पुढे ऊर्ध्व प्रगती करतो भगवत धामाच्या दिशेने. जे आपण 4थ्या अध्यायातला 9वा श्लोक शिकलो होतो, जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वता त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. कृष्ण हे 4थ्या अध्यायातल्या 9व्या श्लोकात म्हणतात. नैति मामेति सो अर्जुन म्हणजे काय, की अर्जुना असा व्यक्ती जो माझं जन्म कर्म दिव्य असल्याचं जाणतो, तो परत या दुःखालयामध्ये किंवा दुःखालयम अशाश्वतम किंवा अनित्यम असुखम असंही वर्णन आहे, तर अशा या भौतिक जगामध्ये परत येत नाही. म्हणजे या श्रद्धेने की कृष्णांहून श्रेष्ठ कोणीही नाही हे जाणून जेव्हा भक्त त्यांच्या सेवेमध्ये स्वतःला जोडून घेतो, तेव्हा मग त्यांच्या योजनेमध्ये तो निमित्त बनू शकतो. आता 44वा बघू आपण. हो. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादये त्वां महिषि मह मिहि- त्वं त्वमहिमशमीड्यं पितेव पुत्रस्य सखेव सख्यु प्रीतः प्रियाया हरसि देव सोडून. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रत्येक जीवाचे आराध्य परमेश्वर तुम्हीच आहात. मी साष्टांग प्रणिपात करून तुमच्याकडे कृपायाचना करीत आहे. ज्याप्रमाणे पिता आपल्या पुत्राचा उर्मटपणा सहन करतो, किंवा एक मित्र दुसऱ्या मित्राचा उद्धटपणा सहन करतो, किंवा पत्नी आपल्या पतीचा उद्दामपणा सहन करते, त्याप्रमाणे कृपया मी केलेल्या अपराधांची मला क्षमा करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता इथे अर्जुन क्षमा याचना करताना काही उदाहरणं देऊन बोलतो की जसा पिता एखाद्या आपल्या पुत्राचा उर्मटपणा सहन करतो, त्याच्या अपराधाला क्षमा करतो पिता, तसंच कृष्णा मी केलेल्या अपराधांना तुम्ही क्षमा करा असं म्हणतोय, तो अशी याचना करतोय. जसा प्रेमाचा संबंध असला की तिथे क्षमा मिळू शकते, तसंच भगवंत हे आपल्या सेवकांच्या अपराधांना क्षमा करतात. पण जो सेवक आहे किंवा जो भक्त आहे त्याने तो अपराध परत होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. शिशुपालाचं उदाहरण आहे बघा, कृष्णांनी त्याच्या 100 अपराधांना क्षमा केली होती.
तसंच गोवर्धन लीलेमध्ये इंद्रदेवाने क्षमा मागितली तेव्हा कृष्णांनी त्याला क्षमा दिली होती. म्हणजे कृष्ण क्षमाशील आहेत, पण आपल्यालाही आपण केलेल्या चुकांची जाणीव होऊन त्यांच्याकडे क्षमा याचना करायला हवी. भक्तांसाठी हा खूप मोठा गुण आहे, क्षमा याचना करणं भगवंतांच्याकडे. हा म्हणजे जे भक्तांचे काही गुण आहेत, जे आता 12व्या अध्यायामध्ये 13व्या अध्यायामध्ये हे सगळे आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये भक्तासाठी किंवा वैष्णवाच्यासाठी हा सगळ्यात महत्वाचा गुण मानला जातो. आता 45वा बघूया. हा, मीनल हरे कृष्ण. माताजी मीनल आल्या माता मिनल माताजी. हा, हरे कृष्ण माताजी. मी ट्रान्सलेशन वाचते. हा. एक मिनिट, मी माझं म्यूट काढते. हा, आवाज तुम्ही येतोय? अनम्यूटच येतोय? आहात, आवाज येतोय तुमचा. हो, हो. तेच विचारलं, आवाज येतोय ना ऐकू? हो हो, येतोय हरे येतोय. कृष्ण. 45वा श्लोक. अदृष्टपूर्वं हृषितोऽस्मि दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे तदेव मे दर्शय देवरूपं प्रसीद देवेश जगन्निवास. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पूर्वी मी कधीही न पाहिलेलं विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे. परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवादिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अर्जुन इथे या श्लोकामध्ये कृष्णांना सांगतोय की तुमच्या विश्वरूपाचं दर्शन करून मी आनंदित झालोय, पण त्याबरोबरच भयभीतही झालोय. तरी आता तुमचं पुरुषोत्तम भगवान रूप माझ्या समोर तुम्ही प्रगट करा. आता कृष्णांना मित्र मानून, सखा मानून केलेल्या अपराधांची क्षमा प्रथम अर्जुनाने मागितली, आणि आता तो कृष्णांना सांगतोय की मी व्यथित झालेलो आहे. आता इथे पुढे कृष्णांना तो आपलं चतुर्भुज रूप धारण करण्याची विनंती करतो अर्जुन. आता हे विश्वरूप जे कृष्णांनी दाखवलं, हे विश्वरूपाचं स्वरूप कसं आहे? हे अनित्य आहे, भौतिक स्वरूपाचं आहे. पण जे चतुर्भुज नारायण रूप आहे, जे वैकुंठ लोकात असतं, तसंच जे द्विभुज रूप आहे भगवंतांचं, जे गोलोक वृंदावनामध्ये असतं, हे शाश्वत रूप म्हटलेलं आहे. आणि इथे या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपादांनी समजावून सांगितलंय की वैकुंठ लोकामध्ये भगवंत दिव्य चतुर्भुज नारायण रूपामध्ये वास करतात. म्हणजे त्या रूपामध्ये ते असतात तिथे. आणि आध्यात्मिक जग अर्थात असंख्य आहेत. आपण म्हणतो ना, अनेक ब्रह्मांड आहेत, तर या अनेक ब्रह्मांडामध्ये अनेक असे वैकुंठ लोक आहेत. आणि या प्रत्येक लोकामध्ये श्रीकृष्ण आपल्या या विस्तारित रूपामध्ये उपस्थित असतात. निरनिराळी नावे ते धारण करतात. तर हे जे चतुर्भुज रूप आहे, म्हणजे चार भुजा असलेलं रूप, या चार भुजांमध्ये शंख, चक्र, गदा आणि पद्म असं त्यांनी धारण केलेलं असतं, असं हे रूप आहे. आणि हे शंख, चक्र, गदा आणि पद्म कुठल्या हातामध्ये आणि कुठल्या क्रमाने त्यांनी धारण केलेलं आहे, यावरून त्यांची विविध नावं आहेत. हे पद्मपुराणामध्ये ज्याचं वर्णन आलेलं आहे. आता उजव्या बाजूचा वरचा हात, मग उजव्या बाजूचा खालचा हात, तसंच डाव्या बाजूचा वरचा हात आणि डाव्या बाजूचा खालचा हात, याचप्रमाणे शंख, चक्र, गदा आणि पद्म हे धारण करणारे जे रूप आहे, त्या विष्णूंना केशव असं म्हटलेलं आहे. मग पद्म, गदा, चक्र आणि शंख या क्रमाने धारण करणारे जे विष्णू आहेत, त्यांना नारायण असं नाव आहे. मग चक्र, शंख, पद्म आणि गदा या क्रमाने धारण करणारे माधव, गदा, पद्म, शंख आणि चक्र या क्रमाने धारण करणारे गोविंद, तसेच मधुसूदन, त्रिविक्रम, वामन, श्रीधर, ऋषिकेश, पद्मनाभ, दामोदर, संकर्षण, वासुदेव अशी अनेक नावं आहेत. म्हणजे या क्रमाप्रमाणे आणि कुठल्या हातात त्यांनी काय धारण केलं याप्रमाणे ही कृष्णांची वेगवेगळी विस्तारित रूप आहेत. तर इथे अर्जुनाने भगवंतांचं जे चतुर्भुज रूप पाहण्याची जी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्याचं आता पुढे कृष्ण कसं त्याला हे दाखवतात, विश्वरूपातून चतुर्भुज रूप दाखवतात, ते आता आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये समजतं. आता 46वा बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. किरीटिनं गदिनं चक्रहस्त मिच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे विश्वमूर्ते, हे सहस्रभाव भगवान, मस्तकावर मुकुट धारण केलेले आणि शंख, चक्र, गदा, पद्मधारी तुमचे चतुर्भुज रूप मी पाहू इच्छितो. तुम्हाला या रूपामध्ये पाहण्यासाठी मी आतुर झालो आहे.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे आता स्पष्ट आहे, अर्जुनाने परत विनंती केली आहे त्यांना की तुमचं चतुर्भुज रूप तुम्ही आता माझ्या समोर प्रगट करा. आता आपण पुढचा बघूया 47. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच मया प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परं दर्शितमात्मयोगात् तेजोमयं विश्वमनन्तमाद्यं यन्मे तदन्येन न दृष्टपूर्वम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतात हे परम श्रेष्ठ विश्वरूप तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे कृष्ण अर्जुनाला सांगतात की याआधी कोणालाच या विश्वरूपाचं दर्शन झालेलं नाही. बघा, अर्जुन कृष्णांचा सखा होता आणि त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी कृष्णांनी हे विश्वरूप त्याच्या समोर प्रगट केलं होतं. तर इथे आपण थोडं तात्पर्य वाचूया. योजना माताजी, हरे कृष्ण. वाचता तुम्ही तात्पर्य? पूर्ण वाचायचं. हरे कृष्ण. तात्पर्य: अर्जुनाला भगवंतांचे विश्वरूप पाहण्याची इच्छा होती, म्हणून आपल्या भक्तावर कृपा असल्यामुळे भगवंतांनी आपले ऐश्वर्यमय आणि तेजोमय रूप अर्जुनाला दाखविले. हे रूप सूर्याप्रमाणे तळपत होते आणि याची अनेक रूपे वेगाने बदलत होती. केवळ आपल्या मित्राची अर्जुनाची इच्छापूर्ती करण्यासाठी भगवंतांनी हे रूप प्रकट केले. मानवीय कल्पनेच्या अतीत असणारे हे रूप श्रीकृष्णांनी आपल्या आत्मयोगाने अंतरंगा शक्तीने प्रकट केले. अर्जुना व्यतिरिक्त पूर्वी कोणीच हे विराट रूप पाहिले नव्हते. परंतु अर्जुनाला विश्वरूप दाखविल्यामुळे स्वर्ग लोकातील आणि अंतरिक्षामध्ये असणाऱ्या इतर लोकातील भक्तगणांनीही हे रूप पाहता आले. त्यांनीही हे रूप पूर्वी पाहिले नव्हते, परंतु अर्जुनामुळे त्यांना सुद्धा हे रूप पाहता आले. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर कृष्ण कृपेमुळे अर्जुनाला ते विश्वरूप पाहण्यास मिळाले. ते भगवत परंपरेतील सर्व भक्तांना पाहण्यास मिळाले. काही जणांनी म्हटले आहे की श्रीकृष्ण जेव्हा दुर्योधनाकडे शांततेच्या वाटाघाटी करण्यासाठी गेले होते, तेव्हा हे रूप दुर्योधनाला सुद्धा दाखविण्यात आले. दुर्दैवाने दुर्योधनाने शांततेचा प्रस्ताव स्वीकारला नाही. परंतु त्यावेळी श्रीकृष्णांनी आपल्या विश्वरूपातील काही रूपे प्रकट केली. परंतु अर्जुनाला दाखविलेल्या विश्वरूप परंतु अर्जुनाला दाखविलेल्या विश्वरूपाहून ती रूपे निराळी होती. कारण या ठिकाणी स्पष्टपणे म्हटले आहे की यापूर्वी कोणीच हे रूप पाहिले नव्हते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे इथे स्पष्ट होतं की जेव्हा आधी त्यांनी विश्वरूपाचं दर्शन माता यशोदेला करवलेलं किंवा इथे दुर्योधनाला करवलेलं, ही विश्वरूपाहून निराळी रूप होती. जे पूर्ण विश्वरूप आहे, पूर्ण शक्तिशाली असं, ह्या रूपाचं दर्शन त्यांनी केवळ अर्जुनाला दिलं. आता 48. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. न वेदयज्ञाध्ययनैर्न दानैर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रैः एवं रूपं शक्य अहं नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अरे कुरुप्रवीर, नाही नाही. यापूर्वी माझे हे रूप विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते. कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्म करण्याने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे काय म्हटलंय कृष्णांनी की वेद अध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्म करण्याने किंवा उग्र तपस्या करण्याने मला हे विश्वरूपामध्ये माझं दर्शन होणं शक्य नाही. कुठल्या गोष्टीने दर्शन होऊ शकतं? तर कृष्ण सांगतात केवळ भक्तीद्वारेच आपण कृष्णांना पोचू शकतो, या विश्वरूपाचं दर्शन करू शकतो. तर आपण तात्पर्यातला थोडासा भाग इथे वाचूया. हा, पहिला माताजी हा पॅराग्राफ वाचायचा, इथून वाचा बरं या संदर्भात. तात्पर्य: या संदर्भात दिव्य दृष्टी म्हणजे काय हे स्पष्टपणे जाणून घेतले पाहिजे. तर ही दिव्य दृष्टी कोणाला असू शकते? दिव्य म्हणजे दैवी होय. जोपर्यंत मनुष्याला देवतेप्रमाणेच दैवी अवस्था प्राप्त होत नाही, तोपर्यंत त्याला दिव्य दृष्टी मिळू शकत नाही. आणि देवता म्हणजे कोण? वेदांमध्ये सांगितले आहे की जे विष्णू भक्त आहेत ते देवता होत. विष्णू भक्त हा स्मृता देवा. जे अनिश्वरवादी आहेत, अर्थात जे विष्णूंना मानत नाहीत किंवा जे श्री कृष्णांच्या निर्विशेष तत्वालाच परमसत्य मानतात, त्यांना दिव्य दृष्टी प्राप्त होऊ शकत नाही. श्रीकृष्णांची निंदा करावयाची आणि त्याचबरोबर दिव्य दृष्टीची ही अपेक्षा करावी हे शक्य नाही.
जोपर्यंत मनुष्य दिव्य होत नाही तोपर्यंत त्याला दिव्य दृष्टी प्राप्त होऊ शकत नाही. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर ज्यांना दिव्य दृष्टी प्राप्त झालेली आहे ते सुद्धा अर्जुनाप्रमाणेच पाहू शकतात. हरे वाच कृष्ण. हा, हरे म्हणजे कृष्ण. केवळ भक्तालाच ही दिव्य दृष्टी प्राप्त होऊ शकते. जो भगवत भक्त नाही किंवा जो निर्विशेषवादी आहेत अशांना भगवंतांच्या विश्वरूपाचं दर्शन ते करू शकत नाही. शुद्ध भक्त झाल्याशिवाय विश्वरूपाचं दर्शन होऊ शकत नाही. आता पुढचा बघू आपण 49. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. माते व्यथा मा च विमूढ भावो दृष्ट्वा रूपं दुघोरमिदृङ्ममेदं व्यपेतभिः प्रीतमना पुनस्त्वं तदेव मे रूपम् इदं प्रपश्य. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण अर्जुनाला सांगतात की माझं हे असं विराट रूप बघून तू व्यथित झालायस आणि आता मी माझं हे रूप समाप्त करतो. आता हे ऐकून भयभीत आणि व्याकुळ झालेला किंवा व्यथित झालेला अर्जुन शांत चित्त होतो. बघा, भक्ताला भगवंतांचं विश्वरूप पाहण्यामध्ये रुची नसते. जसं आपण म्हटलं की विश्वरूपाचं वर्णन अति भव्य अति विशाल असं केलेलं आहे. या विश्वरूपाच्या बरोबर भक्त प्रेमाची आदान-प्रदान करू शकत नाही. उदाहरणार्थ, भगवंतांना आपण प्रेमाने एखादं फूल अर्पण करतो किंवा हार अर्पण करतो, फळ अर्पण करतो. पण या विश्वरूपाचं वर्णन जसं असंख्य मुखे, असंख्य भुजा आणि ज्याचा आदी नाही, मध्य नाही, अंत नाही असं आहे. मग भक्त केवढं अर्पण करणार आणि काय काय म्हणून अर्पण करणार? तर आपण अपूर्ण पडू अशा विश्वरूपाबरोबर जोडून घ्यायला. त्यामुळे जो कृष्णांच्या रूपाबरोबर, द्विभुज रूपाबरोबर जो आदरयुक्त भक्तिभाव असतो भक्तांचा, तर तो या विश्वरूपाबरोबर स्थापित होऊ शकत नाही. या आदरयुक्त भक्तिभावाची अनुरूपी भक्ताला विश्वरूपाच्या बरोबर जोडून करता येत नाही. तर त्यामुळे विश्वरूपाच्या बरोबर अर्जुनाला हा संबंध स्थापन करणं अवघड जात होतं आणि त्यासाठीच त्याला कृष्णांना आपल्या म्हणजे द्विभुज रूपामध्ये बघायचं होतं, जे त्यांचं पुरुषोत्तम भगवान असं रूप आहे. तर इथे आपण परत तात्पर्य वाचूया. हा, हरे कृष्ण. वाचा माताजी, पूर्ण तात्पर्य वाचायचं. भगवद्गीतेच्या तात्पर्य. भगवद्गीतेच्या प्रारंभी पूजनीय पितामह भीष्म आणि गुरु द्रोणाचार्यांचा कसा वध करावा याची अर्जुनाला चिंता होती. परंतु श्रीकृष्णांनी सांगितले आहे की त्याने आपल्या पितामहांचा वध करण्यात भयभीत होण्याची जरुरी नाही. कुरुसभेत धृतराष्ट्र पुत्रांनी जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा पितामह भीष्म आणि द्रोणाचार्य दोघेही मुकाट्याने बसले होते. म्हणून स्वकर्तव्याच्या बाबतीत असा निष्काळजीपणा केल्यामुळे त्यांना मारणे उचितच आहे. त्यांच्या दुष्कृत्यांबद्दल त्यांना पूर्वीच मारण्यात आले आहे. हे दाखविण्याकरिता श्रीकृष्णांनी अर्जुनासमोर आपले विश्वरूप प्रकट केले. हे दृश्य अर्जुनाला दाखविण्याचे कारण म्हणजे भक्त हे सदैव शांतचित्त असतात आणि अशी भयंकर कृत्ये ते करू शकत नाहीत. विश्वरूपाच्या प्रकटीकरणाचे प्रयोजन स्पष्ट करण्यात आले होते. आता अर्जुनाला चतुर्भुज रूप पाहावयाची इच्छा होती आणि श्रीकृष्णांनी चतुर्भुज रूप प्रकट केले. भक्ताला विश्वरूपामध्ये फारशी रुची नसते कारण विश्वरूपाशी प्रेमाचे आदान प्रदान होऊ शकत नाही. भक्ताला एकतर आपल्या भक्तिभाव आदरपूर्वक भगवंतांना अर्पण कराव्याची इच्छा असते किंवा श्रीकृष्णांचे द्विभुज रूप पाहण्याची इच्छा असते, जेणेकरून तो भगवंतांशी प्रेम भक्तीचे आदान प्रदान करू शकेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, आता 50वा वाचू आपण. हरे कृष्ण. संजय उवाच इत्यर्जुनं वासुदेवस्तथोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूयः आश्वासयामास च भीतमेनं भूत्वा पुनः सौम्य वपुर्महात्मा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे संजय सांगतोय धृतराष्ट्राला, अर्जुनाने विनंती केली त्यावेळेला कृष्णांनी आपलं चतुर्भुज रूप त्याच्यासमोर प्रगट केलेलं आहे.
आता अर्जुन चतुर्भुज रूप पाहण्यातही उत्सुक नाही हे कृष्णांना माहिती होतं. पण अर्जुनाने विनंती केलेली होती, त्यामुळे त्याच्या समोर हे रूप त्यांनी प्रगट केलं आणि मग स्वतःला परत द्विभुज रूपामध्ये त्याच्या समोर प्रगट केलं त्यांनी. तर आता इथे समजून घेऊया की द्विभुज रूप म्हणजे कुठलं, जे श्यामसुंदर रूप आहे, मानव सदृश जे रूप म्हणतो आपण, जे अत्यंत मनमोहक आहे, श्यामवर्णाचं, डोक्यावर मोरपीस धारण केलेलं, हातामध्ये बासरी असलेलं, जे अत्यंत सुंदर आकर्षक असं जे कृष्णांचं रूप आहे, ते द्विभुज रूप कृष्णांनी आता अर्जुनाच्या समोर प्रगट केलं. आता जसं आपण समजून घेतलं आधीच्या श्लोकामध्ये की भक्ताला विश्वरूपाच्या बरोबर संबंध जोडता येत नाही, तसंच भगवंतांच्या चतुर्भुज रूपाबरोबरही सर्व रसांमध्ये भक्त संबंध जोडू शकत नाही. पण भगवंतांचं जे द्विभुज श्याम सुंदर किंवा जे भगवान हे जे रूप आहे, या रूपाबरोबर भक्त सर्व रसांमध्ये जोडू शकतो. जे आता 5 प्रमुख रस आहेत आणि 7 गौण रस म्हटले जातात, या सर्व रसांच्या द्वारे द्विभुज रूपाशी भक्त हा संबंध जोडू शकतो. आणि त्यासाठीच भगवंतांचं हे जे द्विभुज रूप आहे त्याला रसराज असंही म्हटलं गेलेलं आहे. हे कुठले रस तुम्हाला आधी आपण सांगितलेले आहेत बघा, त्यातले 5 प्रमुख रस कुठले आहेत? शांतरस, दास्यरस, सख्यरस, वात्सल्य रस आणि माधुर्य रस. आता या 5 रसांच्या पैकी, या 5 प्रमुख रसांच्या पैकी अडीच रसांनीच आपण चतुर्भुज रूपाच्या बरोबर जोडू शकतो. कुठले हे रस आहेत? तर शांतरस, दास्यरस आणि अर्धसख्य रस, म्हणजे जो आदरयुक्त मित्रभाव म्हणूया, त्या रसांच्या द्वारे आपण वैकुंठातील श्री नारायण या रूपाबरोबर जोडू शकतो. अडीच रसांनी जोडून घेऊ शकतो. पण गोलोक वृंदावनामध्ये स्थित भगवान कृष्णांच्या बरोबर मात्र आपण म्हणजे या 5 प्रमुख आणि 7 गौण रसांनी जोडून घेऊ शकतो. तर श्रीला प्रभुपाद यांचं एक पुस्तकही ह्याच्यावरती आधारित आहे, रसराज श्रीकृष्ण असंच या पुस्तकाचं नाव देखील आहे. हा, तर जसं विश्वरूपाच्या बरोबर कृष्ण त्याला जोडून घ्यायला अवघड वाटत होतं, अर्जुनाला कृष्णांच्या, तसंच आता चतुर्भुज रूपाबरोबरही त्याला अवघड वाटतं आहे. केवळ द्विभुज रूपाच्या बरोबर जोडून घेण्यात भक्ताला आनंद वाटतो. हा, आता 51. हा, आता ते तुम्ही आता 5 प्रमुख रस सांगितले, हो, शांत, दास्य, वात्सल्य, माधुर्य आणि सख्य. सख्य. सख्य म्हणजे मित्रभाव, हा, ज्यामध्ये अर्जुन आणि कृष्ण जोडलेले होते. सख्य म्हणजे मित्र. ओके. हा, आणि गौण कुठले सांगितले? गौण आहेत, हास्य रस आहे, करुण रस आहे, बिभत्स रस आहे. हा, त्याच्यानंतर वीर रस आहे, त्याच्यानंतर 4 झाले ना, भयानक रस आहे आणि रौद्र रस आहे. बघा 7 झाले का? किंवा एखादा कदाचित सुटला असेल. आणि रौद्र. ओके. मी याचा परत एकदा तुम्हाला मी ग्रुपवरती पाठवते. हा, बरोबर, ठीक आहे, चालेल. हा, चालेल. या रसांचा उल्लेख आपल्या ह्या पुस्तकात नाहीये. या पुस्तकात नाहीये का रसांचा उल्लेख? नाहीये. बरं, ह्या श्लोकांच्या जवळपास तरी नाहीये. हा, पण इतरत्र कुठे कुठेतरी आधी असेल, आलेला आहे असेल बहुतेक. हा, आहे असं वाटतंय. हा, किंवा पुढे येईल, भक्ती योगामध्ये येईल, कारण कुठेतरी आलेला आहे, म्हणजे श्रीला आहे प्रभुपादांनी कुठेतरी. वर्णन केलंय. हो. हा, आता फरक काय आहे, आपण काय समजून घेतलं ह्याच्यामध्ये या श्लोकापर्यंत, की जे 12 रस आहेत, कारण भगवंतांच्या बरोबर संबंध जोडायचा म्हणजे रस महत्वाचा आहे बघा. कुठलं तरी एक संबंध म्हणजे किंवा रस, नातं पाहिजे ना, म्हणजे ते ह्या संबंधाने जोडू शकतं. आता विश्वरूपाबरोबर यापैकी कुठल्याही एका रसाने आपण जोडून घेऊ शकत नाही, त्यामुळे भक्ताला अवघड वाटतं. चतुर्भुज रूपाच्या बरोबर अडीच रसांमध्येच संबंध प्रस्थापित होऊ शकतो, शांतरस, दास्यरस आणि अर्धसख्य. पण जे द्विभुज रूप आहे, जे भगवान स्वरूप आहे किंवा मानव सदृश जे श्याम सुंदर रूप आहे, त्याबरोबर मात्र भक्त या सर्व 12 रसांनी जोडून घेऊ शकतो, म्हणून ते श्रेष्ठ म्हटलेलं आहे. भक्तासाठी ते अधिक जवळचं किंवा प्रिय आहे. आता आपण 51वा बघूया. अर्जुन उवाच दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दन इदानीमस्मि संवृत्तः सचेतः प्रकृतिं गतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपामध्ये पाहिले, तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अति सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्याला पूर्व स्थितीवर
मी आपल्या पूर्वस्थितीवर आलो आहे. हरे कृष्ण. हा, आता सख्य भावात जोडला असल्यामुळे द्विभुज रूप बघून तो आता शांतचित्त झाला आणि पूर्वस्थितीवरती आलेला आहे. तर भक्तासाठी हे द्विभुज रूप का महत्वाचं आहे हे आपल्याला श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये सांगितलंय. हे वाचूया आपण तात्पर्य. हा, हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण. पूर्ण वाचायचं तात्पर्य. हा, तात्पर्य. या श्लोकातील मानुषम रूपम शब्द स्पष्टपणे दर्शवितात की भगवान हे मूलतः द्विभुजधारी आहेत. श्रीकृष्णांचा साधारण मानव म्हणून जे उपहास करतात त्यांना या ठिकाणी श्रीकृष्णांच्या दिव्य स्वरूपाचे अज्ञान असल्याचे दर्शविण्यात आले आहे. श्रीकृष्ण जर साधारण मनुष्याप्रमाणे असते तर त्यांना विश्वरूप दाखविणे आणि पुन्हा चतुर्भुज नारायण रूप दाखविणे कसे शक्य झाले असते. म्हणून भगवद्गीतेमध्ये निक्षून सांगण्यात आले आहे की जो श्रीकृष्णांना साधारण मनुष्य समजतो आणि श्रीकृष्णांच्या माध्यमातून निर्विशेष ब्रह्मच बोलत असल्याचा दावा करून वाचकांना चुकीचे मार्गदर्शन करीत आहे, तो मोठा अन्यायच करीत आहे. वस्तुतः श्रीकृष्णांनी आपले विश्वरूप आणि चतुर्भुज विष्णुरूप दाखविले आहे, तर मग ते सर्वसाधारण मानव कसे असू शकतात. भगवद्गीतेवरील अशा दिशाभूल करणाऱ्या भाष्यांमुळे शुद्ध भक्त गोंधळून जात नाही, कारण त्याला यथार्थ तत्व माहीत असते. भगवद्गीतेचे मूळ श्लोक सूर्याप्रमाणे स्पष्ट आहेत. त्यांना मूर्ख भाष्यकारांकडून दिव्याच्या प्रकाशाची मुळीच आवश्यकता नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या तात्पर्यावरून आपल्याला समजतं की श्रीकृष्ण हे साधारण मानव नाहीयेत. जरी त्यांचं रूप मानव सदृश्य असलं तरी हे जे विश्वरूप आहे आणि हे चतुर्भुज रूप आहे, हे दोन्हीही या मूळ द्विभुज रूपाची विस्तारित रूप आहेत. ही दोन्ही रूप ह्या द्विभुज रूपामध्ये समावेश झाला आणि आता ते अर्जुनाच्या समोर प्रकट झाले आहेत. म्हणजे द्विभुज रूप हे सर्वांना समाविष्ट करणारं त्यांचं रूप आहे. आपल्याला बघितल्यावरती कसं वाटतं की विश्वरूप हे जास्त म्हणजे आकाराने विशाल असल्यामुळे किंवा आधी मध्य अंत नसल्यामुळे ते श्रेष्ठ आहे. पण आपल्याला इथे समजायला पाहिजे की द्विभुज रूपामध्ये या विश्वरूपाचा समावेश झाला, चतुर्भुज रूपाचाही समावेश झाला आणि आता भगवंतांनी आपलं द्विभुज रूप जे आहे मानव सदृश ते अर्जुनाच्या समोर आणलेलं आहे, जे सगळ्यात श्रेष्ठ आहे. आता इथे कृष्ण सांगतात बघा हेच. हरे कृष्ण. 52वा श्लोक. हरे कृष्ण. सुदुर्दुर्दशमिदं रूपं दृष्टवानसि यन्मम देवा अप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकांक्षिणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू जे माझे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. हरे कृष्ण. हा, तर खूप महत्वाचं कृष्णाने सांगितलं बघा इथे की कृष्ण अर्जुनाला सांगतायत की हे जे विश्वरूप तुझ्या समोर आहे तर त्याचं प्रगट झालेलं आहे ते पाहायला मिळणं म्हणजे दुर्लभ आहे. दुदर्शन असा शब्द वापरलेला आहे. पण माझं जे द्विभुज रूप आहे ते त्याहून सुदुर्लभ आहे. सुदुदर्शम असं म्हटलेलं आहे, म्हणजे अतिशय दुर्लभ. आता कोणाला वाटेल की कृष्णांचं द्विभुज रूप हे मानवासारखंच आहे, 2 हात 2 पाय असं आहे आणि या रूपाला कृष्ण सुदुर्लभ का म्हणतायत. विश्वरूप तर अतिविशाल आहे, आकाशाला स्पर्श करणार आहे, चहू दिशांना पसरलेलं, ज्याचा आधी नाही मध्य नाही अंत नाही, असं रूप दुर्लभ आहे असं म्हणायला पाहिजे. पण विश्वरूप हे भौतिक रूप आहे आणि कृष्णांनी जे प्रगट केलं ते अर्जुनाची इच्छा होती म्हणून प्रगट केलं आणि मग त्यांनी समाप्तही केलं. त्यानंतर मग चतुर्भुज रूप प्रगट केलं, जे आता द्विभुज रूपामध्ये तेही समाविष्ट झालेलं आहे. म्हणजे द्विभुज रूप हे इतर सर्व रूपांचं मूळ स्त्रोत किंवा उगम आहे, म्हणून द्विभुज रूपाला श्रेष्ठ म्हटलेलं आहे. मानवासारखंच द्विभुज रूपातल्या भगवंतांना आता काही जण बघून श्रेष्ठ मानत नाहीत. ते भगवंत आहेत असा त्यांचा विश्वास नसतो. त्यांना काय वाटतं की मग भगवंत आहे तर त्यांना 4 हात हवेत किंवा विश्वरूपासारखं त्यांचं म्हणजे अतिविशाल असं रूप हवं. आपल्यासारख्याच द्विभुज रूपातल्या कृष्णांना परमश्रेष्ठ पुरुषोत्तम मानायला ते तयार नसतात. पण आत्ताच आपण समजून घेतलं की विश्वरूप चतुर्भुज रूप हे दोन्ही या द्विभुज रूपामध्ये समाविष्ट झाले. द्विभुज रूपापासूनच इतर सर्व रूप त्यांची ही प्रगट झाली आहेत, म्हणून सुदुदर्शन म्हटलेलं आहे. आणि कृष्ण आता आपल्या लीला करण्यासाठी या द्विभुज रूपामध्येच त्यांनी अवतार घेतलेला होता.
कारण भक्त ह्या रूपाशी, द्विभुज रूपाशी आपल्याला जोडून घेऊ शकतो आणि प्रेमाचा व्यवहार करूही शकतो. आता विचार करा, आपल्यापैकीच कोणी असेल म्हणजे मित्रमैत्रिणींपैकी ज्यांना 4 हात असतील किंवा काहीतरी आपल्यापासून वेगळं त्यांची शारीरिक अवस्था असेल, तर ते आपल्याला वेगळे वाटतात. आपण पटकन जवळचा संबंध त्यांच्याबरोबर स्थापित करू शकत नाही. थोडी भीती वाटते. तसंच या विश्वरूपाच्या बरोबर जोडून घ्यायला आपल्याला जमत नाही. म्हणून जे भक्त असतात ते द्विभुज रूपातील कृष्णांचं जे रूप आहे तेच परमश्रेष्ठ आहेत हे जाणतात निश्चितपणे आणि त्यांच्याबरोबर जोडून घेतात, प्रेमपूर्वक सेवा करतात. म्हणजे जरी मानवासारखं ते रूप असलं तरी आपल्याला हे समजायला पाहिजे की भक्ताला हे ज्ञान असतं की या रूपाच्या समान किंवा त्यांच्याहून श्रेष्ठ म्हणजे कोणीही नाही. असम ऊर्ध्व असं तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपादांनी हा शब्द वापरला होता बघा. तर कृष्ण हे असम ऊर्ध्व आहेत हे भक्त जाणतात आणि या द्विभुज रूपाच्या बरोबर प्रेमाशी आदान प्रदान किंवा सेवा भक्ती सेवेमध्ये जोडून घेतात. तर इथेही थोडासा तात्पर्यामधला भाग आपण वाचूया. एक मिनिट मी सांगते. हा शेवटचा पॅरेग्राफ आहे. हा हे बघा माताजी, इथे भगवद्गीतेतही इथून वाचायचं. हा 9.11 ना? हा 9.11 बरोबर. भगवद्गीतेतही नाही नऊ नाही, एक मिनिट. हरे कृष्ण माताजी, थांबा एक मिनिट. पुढचा ह्याच्या पुढचा पॅरेग्राफ ज्याची सुरुवातही अशीच आहे भगवद्गीतेच. एक मिनिट, हे पुस्तक जरा वेगळं असल्यामुळे काहीतरी. पॅरेग्राफ नाहीये पुढच्या या बरं पॅरेग्राफ. हाच वाचा, इथूनच वाचा. चालेल. हरे कृष्ण. भगवद्गीतेतही 9.11 या गोष्टीला पुष्टी देण्यात आली आहे की अवजानंती माम मूढा तनुषिम मानुषिम तनुमाश्रितम. त्यांचा उपहास करणाऱ्या मूर्खांना ते प्रकट होत नाही. ब्रह्मसंहितेमध्ये आणि भगवद्गीतेमध्ये स्वतः श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्णांचा विग्रह पूर्णपणे दिव्य आणि सच्चिदानंद आहे. त्यांचा विग्रह प्राकृतिक देहाप्रमाणे नसतो. परंतु जे भगवद्गीता किंवा तत्सम वैदिक शास्त्रे वाचून श्रीकृष्णांना जाणण्याचा प्रयत्न करतात त्यांना श्रीकृष्ण हे अगम्य असतात. प्राकृत दृष्टीचा अवलंब करणाऱ्यांना वाटते की श्रीकृष्ण हे ऐतिहासिक महापुरुष आणि महान विद्वान तत्वज्ञानी होते आणि इतके शक्तिशाली असले तरीही ते साधारण मनुष्यच होते आणि त्यांनाही भौतिक देह स्वीकारणे भाग पडले. त्यांचा अंतिम निष्कर्ष असतो की परमसत्य हे निर्विशेष आहे आणि परमसत्याच्या निराकार रूपातूनच हे भौतिक प्रकृतीशी संबंधित रूप त्यांनी धारण केले आहे. भगवंतांविषयीची ही प्राकृत संकल्पना आहे. दुसरा एक दृष्टिकोन तर्कवादी आहे. जे ज्ञानाच्या शोधात आहेत ते सुद्धा श्रीकृष्णाविषयी तर्क करतात आणि भगवंतांच्या विश्वरूपाच्या तुलनेत ते श्रीकृष्णांना गौण मानतात. याप्रमाणे काही जणांना वाटते की अर्जुनासमोर प्रकट केलेले श्रीकृष्णांचे विश्वरूप हे श्रीकृष्णांच्या साकार रूपापेक्षाही अधिक महत्वपूर्ण आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे परमसत्याचे साकार रूप हे काल्पनिकच आहे. त्यांचा विश्वास असतो की अंतिमतः परमसत्य हे निर्विशेष असते. परंतु भगवद्गीतेच्या 4थ्या अध्यायात ज्ञानप्राप्तीच्या दिव्य पद्धतीचे वर्णन करण्यात आले आहे. प्रामाणिक व्यक्तींकडून, आचार्यांकडून कृष्ण कथा श्रवण करणे हीच वास्तविक वैदिक प्रणाली आहे आणि जे वास्तविकपणे वैदिक परंपरेमध्ये आहेत ते अधिकृत व्यक्तींकडून कृष्ण कथा श्रवण करतात आणि पुन्हा पुन्हा असे श्रवण करण्याने कृष्ण प्रेम वाढते. आम्ही अनेकदा सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्ण हे आपल्या योगमायेने आवृत्त झाले आहेत. कोणत्याही मनुष्याला ते प्रकट होत नाही किंवा दर्शन देत नाहीत. ते स्वतःहून ज्या मनुष्याला प्रकट होतात केवळ तोच त्यांना पाहू शकतो. वेदांमध्येही सांगण्यात आले आहे की जो शरणागत जीव आहे तोच परमसत्य यथार्थ रूपाने जाणू शकतो. निरंतर कृष्ण भावना आणि कृष्ण भक्तीद्वारे योग्याला दिव्य दृष्टी प्राप्त होते आणि त्याला श्रीकृष्णांचा साक्षात्कार होतो. असा साक्षात्कार देवदेवतांनाही होऊ शकत नाही. म्हणून श्रीकृष्णांना जाणणे देवदेवतांनाही कठीण असते आणि श्रेष्ठतर देवता सदैव श्रीकृष्णांना द्विभुज रूपात पाहण्याच्या प्रतीक्षेत असतात. याचा अंतिम निष्कर्ष हाच आहे की श्रीकृष्णांच्या विश्वरूपाचे दर्शन अत्यंत दुर्लभ असते आणि कोणत्याही मनुष्याला शक्य नसले तरी त्यांच्या साकार श्यामसुंदर रूपाचे दर्शन तर त्याहूनही अतिशय दुर्लभ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे या तात्पर्यावरून आपल्याला समजतं की जरी कृष्णांचं श्यामसुंदर रूप हे आपल्यासारखं मानव सदृश्य असलं तरी आपण त्यांना सामान्य समजायचं नाही. कृष्णांना आपल्या समान समजणं हा एक अपराधच म्हटला गेलेला आहे. आता 53. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
नाहं वेदैर्न तपसा नाहं वेदैर्न तपसा न दानेन चेज्जया शक्यम् एवं विधो द्रष्टुं दृष्टवानसि मां यथा. हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुझ्या चक्षुंद्वारे तू जे रूप पाहत आहेस ते केवळ वेदाध्ययनाने, कठोर तपाने, दानाने किंवा पूजेने जाणणे शक्य नाही. या साधनांद्वारे कोणीही मला माझ्या मूळ स्वरूपामध्ये पाहू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे कृष्णाने परत स्पष्ट केलं, दिव्य चक्षुंद्वारे जे रूप पाहतायस ते वेद अध्ययनाने, कठोर तपाने किंवा ज्ञानाने किंवा पूजेनेही जाणणं शक्य नाही. कुठल्या एकमेव गोष्टीने आपण हे रूप बघू शकतो, तर कृष्णांची भक्ती केल्याने. भक्ती मार्गानेच कृष्णांना जाणणं हे शक्य असतं. हा, आता 54वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भक्त्या त्वनन् भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेवं विधोऽर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, मी जसा तुझ्यासमोर उभा आहे तसे मला केवळ अनंत भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे कृष्णाने स्पष्टपणे सांगितलं, केवळ भक्ती मार्गानेच मला माझ्या रहस्यमय तत्वात तू प्रवेश करू शकतोस. म्हणजे अनन्य भक्ती योगानेच मला जाणू शकतोस. तर आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा आपण हा भक्ती मार्गामध्ये वाटचाल करतो, तेव्हा आपल्याला परम सत्य काय आहे हे ज्ञानाने आपल्याला समजू शकतं. आणि ज्यांनी परम सत्य जाणलेलं आहे, हे जसं आपल्याला सांगतात, साधना भक्तीचा मार्ग आहे, जो केल्यानंतर क्रमशः आपले अनर्थ दूर होतात आणि रागानुगा भक्तीच्या द्वारे, म्हणजे भगवंतांच्या बद्दल सहज प्रेम उत्पन्न झाल्यावरती आपण ह्या मार्गावरती प्रगत होऊ शकतो. म्हणजे गुरूंच्या कृपेशिवाय आणि कृष्णांच्या कृपेशिवाय या मार्गावरती आपल्याला यश मिळू शकत नाही. तर इथे आपण तात्पर्यामधला थोडासा भाग वाचूया. हा, योजना माताजी इथून वाचा बघा. त्याचप्रमाणे हा, त्याचप्रमाणे भगवद्गीतेतही भगवंत सांगतात की मत्तः परंतर नान्यत, माझ्या भगवान रूपापेक्षा इतर कोणीही श्रेष्ठ नाही. भगवद्गीतेत इतरत्र ते असेही सांगतात की अहम आदिर्ही देवानाम, मीच सर्व देवतांचे उगमस्थान आहे. आणि श्रीकृष्णांकडून भगवद्गीता जाणून घेतल्यावर अर्जुनही म्हणतो की परम ब्रह्म, परम धाम, पवित्रम परमम, परम भगवान. मी आता पूर्णपणे जाणतो की तुम्हीच पुरुषोत्तम भगवान परब्रह्म आहात आणि तुम्ही सर्वांचे परम आश्रय आहात. म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला जे विश्वरूप दाखवितात ते भगवंताचे मूळ स्वरूप नव्हे. कृष्ण रूप हे मूळ स्वरूप, हेच मूळ स्वरूप आहे. ज्यांना भगवंतांविषयी प्रेम नाही त्यांचे लक्ष वेधून घेण्याकरिताच सहस्रावधी शिर आणि हात असलेले विश्वरूप प्रकट करण्यात आले. हे परमेश्वराचे मूळ रूप नाही. भगवंतांशी निरनिराळ्या दिव्य रसांमध्ये संबंधित असणाऱ्या शुद्ध भक्तांना विश्वरूपाचे विशेष आकर्षण नसते. भगवंत आपल्या मूळ कृष्ण रूपामध्ये दिव्य प्रेमाचे आदान प्रदान करतात. म्हणून श्रीकृष्णांशी सख्यभाव असणाऱ्या अर्जुनाला हे विश्वरूप आल्हाददायक वाटत नव्हते. उलट ते रूप पाहून तो भयभीत झाला होता. श्रीकृष्णांचा नित्य पार्षद असणाऱ्या अर्जुनाला दिव्य दृष्टी असली पाहिजे, कारण तो काही साधारण मनुष्य नव्हता. म्हणून तो विश्वरूपाने मोहित झाला नाही. सकाम कर्मांद्वारे जे उन्नती करण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यांच्यासाठी विश्वरूप हे अद्भुत असू शकेल. परंतु जे भक्तीमध्ये संलग्न झाले आहेत त्यांना द्विभुजधारी कृष्ण रूपच अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे इथे तात्पर्यामध्ये ना श्रीला प्रभुपादांनी अनेक संदर्भ घेऊन हेच सांगितलंय की श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान आहेत आणि द्विभुज रूप हे त्यांच्या सर्व अवतारांचं मूळ आहे.
आता 55. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मत्कर्म कृन्मत् परमो मद्भक्त संगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यस्य मामेति पांडव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, तो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष मानतो आणि सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आधीच्या श्लोकामध्ये कृष्ण म्हणाले की केवळ भक्तिमय सेवेमध्ये जोडून घेतल्याने माझी प्राप्ती होऊ शकते. म्हणजे नेमकं काय करायचं, तर त्यासाठी हा श्लोक खूप महत्वाचा आहे. यामध्ये सांगितलेली, या श्लोकामध्ये सांगितलेली जी पात्रता आहे ना, ती आपल्यामध्ये आणून त्या प्रकारे आपण जर का आचरण केलं तर आपण भगवत धामामध्ये निश्चितपणे जाऊ शकतो. म्हणजे अशी योग्यता असलेला व्यक्तीच भगवत धामामध्ये जायला पात्र ठरतो. तर जर का तुम्ही बघितलं तर या श्लोकाचा पहिला शब्द काय आहे, मत कर्म कृत. मत कर्म कृत मत परमो. तर मत कर्म कृत म्हणजे काय, तर कृष्ण सांगतात की माझ्यासाठीच जो कर्म करतो. आता हे समजणं अवघड नाहीये. बघा, जगामध्ये अनेक माणसं कार्य करत असतात, पण आपल्या स्वतःसाठी कार्य करतात किंवा आपल्या कुटुंबासाठी ते कार्य करतात. कोणी नोकरी करत असेल, कोणी व्यवसाय करत असेल, पण उद्देश काय असतो की आपल्या कुटुंबाचं भरण पोषण. पण जो भक्त आहे, जो आपल्या स्वभावानुसार आपल्या शक्तीनुसार विभिन्न कार्यामध्ये तो संलग्न आहे, पण भगवंतांच्या संबंधित हे कार्य असतं म्हणून ते करतो. आता बघा, प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगवेगळा असतो आणि आपण हे जर का पणे बघितलं तर हे आपल्याला लक्षात येतं. आता काही भक्तांना मंदिरामध्ये अर्च विग्रहाची सेवा करण्यामध्ये रुची वाटते, काहींना प्रसाद तयार करण्यामध्ये विशेष रुची असते, काहींना भगवद्गीतेचा वर्ग घेण्यात आनंद मिळतो. भगवंतांच्यासाठी उत्तम भजन गाणाऱ्या भक्ताला आपण प्रसाद बनवण्याची जर का सेवा दिली तर तो ती करेल, पण त्याची विशेष रुची कुठे आहे, प्रसाद बनवण्याच्या कार्यामध्ये आहे. म्हणजे दोन्हीही सेवा कार्यच आहेत कृष्णांच्यासाठी, पण स्वभाव वेगवेगळा असल्याने त्यांची रुची वेगवेगळी आहे. भगवंतांना भगवंतच प्रत्येकाला बघा वेगवेगळी अशी योग्यता देतात, काही स्वभाव विशेष देतात आणि त्याप्रमाणे त्या व्यक्तीची रुची वेगवेगळ्या कार्यानुसार मध्ये असते आणि त्यानुसार जो कार्य करीत असेल त्याप्रमाणे तो कृष्णांबरोबर जोडूनही त्याला घेता येतं. आता श्रीला प्रभुपाद काय सांगतात की ते कार्य कुठलंही असेल, सेवा कार्य, हे महत्वाचं नाहीये, ते कृष्णांच्यासाठी असलं पाहिजे हे महत्वाचं आहे. मग मत परमो असा शब्द आहे बघा. मत परमो म्हणजे काय, कृष्ण म्हणतात की आपल्या जीवनाला कृष्णांची प्राप्ती हे आपल्या जीवनाचं परम लक्ष असलं पाहिजे. मला कृष्णांच्या चरणांची प्राप्ती करायची आहे, कृष्ण प्रेम प्राप्त करायचं आहे, हे ध्येय ठेवून मग तो व्यक्ती काय करेल, तर तो मदभक्त हा. मदभक्त हा म्हणजे माझी भक्ती करेल, कृष्णांची भक्ती करेल. कशी करेल, ते करत असताना पुढचा शब्द कृष्णांनी सांगितलाय, संगवर्जित हा. आता जे भौतिकवादी लोक आहेत त्यांचा संग असा भक्त करत नाही, म्हणजे अभक्तांचा संग असा व्यक्ती करत नाही. जे भोगविलासामध्ये आसक्त आहेत, जे भक्तीमध्ये नाही आहेत, अशांचा संग केला नाही पाहिजे असं आपल्याला सांगितलंय. मग आता कसं समजू शकतो की कोण भौतिकवादी आहेत, तर बघा, भौतिकवादी लोकांच्या ज्या चर्चांचे विषय असतात ना, तेही धनसंपत्ती किंवा भोगांची साधने या विषयांवरती ते कितीही वेळ बोलू शकतात. पण भगवद्गीतेवर चर्चा करायची आहे, गीता समजावून घ्यायची आहे, अशा वर्गाला यायला मात्र म्हणजे त्यांना आवाज जराही नाही वेळ येत. नसतो. हा, आवाज तर नाही अशा, येत. माझा आवाज येत नाहीये का? मध्ये ब्लँक झालं. बरं बरं बरं, एक मिनिट हा, मी जरा आता, नाही, इथे हा, येतंय, बघ, इंटरनेट आता कनेक्शन इज येतोय ना? अनस्टेबल. बरं बरं. हा, तर भौतिकवादी लोकांचे विषय वेगळे असल्यामुळे तर त्यांना अशा आध्यात्मिक चर्चेला वगैरे यायला अजिबात वेळ नसतो जिथे कृष्णांच्या बद्दलची चर्चा होते. आणि भक्त कसे असतात, उलट कृष्णांच्या चर्चेमध्ये, कृष्णांच्या कथा सांगण्यामध्ये, ऐकण्यामध्ये त्यांना विशेष रस असतो. मग आता जे भौतिकवादी व्यक्ती आहेत अशा व्यक्तींचा आपण आपण त्यांना संग देऊ शकतो, म्हणजे प्रचार करण्यासाठी आपण त्यांच्या बरोबर जाऊ शकतो, पण त्यांचा संघ आपण घेऊ नये असं सांगितलेलं आहे. मग पुढचा शब्द आहे निर्वैरहा. निर्वैरहा म्हणजे काय, की आपण त्यांचा संघ जरी केला तरी आपण त्यांच्याशी म्हणजे केला नाही, कारण ते भौतिकवादी आहेत म्हणून आपण जरी केला नाही त्यांच्याशी संघ, तरी आपण त्यांचं वैर करू नये, त्यांच्याविषयी आपल्या मनामध्ये वैरभाव असू नये.
भक्त कसा आहे, आता त्याला कृष्णांच्या मध्ये जास्त रस आहे आणि भौतिकवादी व्यक्तीला त्या गोष्टींमध्ये, भौतिक गोष्टींमध्ये रस आहे. मग आपण जर का त्यांचा संग केला तर अर्थातच आपण भक्तीपासून दूर होऊ, म्हणून आपल्याला हा संग टाळायला सांगितलेला आहे. भक्त जेव्हा कोणी अशा अत्याधिक भौतिकामध्ये आसक्त असलेल्या व्यक्तीला बघतो, तेव्हा भक्ताला समजून येतं की हा व्यक्ती कसा आहे, भवरोगाने ग्रस्त आहे, मायेच्या प्रभावाने ग्रस्त आहे. पण म्हणून तो त्याची घृणा करीत नाही. आता घृणा करणं म्हणजे काय, की मला हा आवडत नाही, तो मला आवडत नाही. तर हे असं नाही. भक्त हे समजू शकतो की वस्तुतः हा काय आहे, की व्यक्ती कृष्णांचा सेवक आहे, पण मायेच्या प्रभावामुळे तो त्यांच्या विस्मरणात आहे आणि त्यामुळे तो असं वागतो आहे. म्हणून आपण त्यांचा संग करायचा नाही, कारण आपल्यालाही त्या अशा लोकांच्या द्वारे भवरोगाचा संसर्ग होईल. पण आपण त्यांची घृणाही करायची नाही. म्हणजे कोणाबरोबर शत्रुभाव नाहीये म्हणून त्यांच्याबरोबर संग करायचा असंही नाही, आणि त्यांचा संग करायचा नाहीये म्हणून त्यांच्यावर शत्रुभाव ठेवायचा नाही असंही नाही. कोणी आता मांसाहार करत असेल किंवा नशा करत असेल, तर त्यांच्या प्रती आपल्याला ज्ञानाच्या दृष्टीने आपण त्यांच्याकडे बघायला हवं, की हा व्यक्ती वस्तुतः खराब नाहीये, पण ह्याच्या सवयी, ह्याच्या बाह्य गोष्टी या सर्व चुकीच्या असल्याने त्याच्या प्रती दयाभाव हवा. आणि आपण त्याला मदत करू शकतो का, कृष्ण भावनेशी जोडू शकतो का, हा विचार भक्ताला असायला हवा. म्हणून म्हटलेलं आहे, निर्वैरः सर्व भूतेषु. सर्व भूतेषु म्हणजे काय, सर्व जीवांच्या प्रती. कुठल्याही जीवाकडे वैरभाव असू नये, मग ती व्यक्ती असेल किंवा कुठला प्राणी असेल. आणि असा जर का तो व्यक्ती असेल जो निर्वैर हा सर्व भूतेषु आहे, तर मग यह समामेती पांडव, म्हणजे असा व्यक्ती कृष्ण म्हणतात माझ्याकडे येतो. आता हा श्लोक बघितला तर आपल्याला समजायला खूप सोपा वाटतो, पण तरीही खूप महत्वाचा आहे, कारण कृष्ण स्वतः इथे हे सांगतात की कुठल्या प्रकारचा व्यक्ती माझ्याकडे येतो, म्हणजे भगवत धाम प्राप्त करण्याचा अधिकारी कोण आहे हे या श्लोकावरून आपल्याला समजतं. म्हणजे आपण कोणाला कशा प्रकारे कृष्ण भावनेशी जोडू शकतो, त्या व्यक्तीचा स्वभाव काय आहे, कुठलं कार्य तो सहजपणे करू शकेल कृष्ण भावनेमध्ये, हे आपल्याला समजता आलं पाहिजे. आणि त्यासाठी बुद्धिमान असायला हवं. अर्थात कृष्णांचा भक्त हा बुद्धिमानच मानला गेलेला आहे, जो इतरांमधील हे वैशिष्ट्य पकडून त्याला कृष्ण भावनेशी तो जोडू शकतो. आता सकाळच्या भागवतमच्या वर्गामध्ये नामानिष्ठ दास प्रभूजी एकदा सांगत होते की कोणा भक्ताला जेव्हा अशी इच्छा होते ना, की आज मी ही गोष्ट प्रसादासाठी तयार करेन किंवा कृष्णांच्या सेवेमध्ये मी हे कार्य करेन, तेव्हा प्रभूजी सांगतात की समजायचं हा अडकला गेला. म्हणजे कृष्णांनी त्याला आपल्या सेवेची संधी देऊन त्याला कृष्ण भावनेमध्ये आणलं. आता जे अनेक भक्त आहेत, वैष्णव आहेत, जे मंदिरामध्ये येतात, त्यांचा आपला काही प्रत्यक्ष संबंध नसला, म्हणजे ते काही कोणी नातेवाईक नाहीत, ओळखीचेही नाहीत, पण तरीही अशा वैष्णवांच्या सेवेची इच्छा होणं म्हणजे तो व्यक्ती अडकला कृष्ण भावनेमध्ये आणि कृष्णांनीच त्याला अडकवलं. तर वैष्णवांच्या प्रती अनुकूलता झाली तर मुक्तीचा मार्ग खुला होतो असं सांगितलेलं आहे. तर या सर्व योग्यता या श्लोकामध्ये सांगितलेल्या भक्ताने आपल्यामध्ये आणून आपल्याला पात्र बनवायला हवं भगवत धामाच्या प्रवेशासाठी. त्यामधला जो निर्वैर हा जो शब्द आहे ना, हा विशेष गुण आहे. म्हणजे भक्त कोणाशीही वैर करत नाही, पण जो त्याच्याशी वैर करतो त्याच्याकडेही तो निर्वैर असतो, हे महत्वाचं आहे. आता चैतन्य महाप्रभूंनी शिक्षाष्टकम नावाची एक प्रार्थना लिहिलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक श्लोक आहे, तृणादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुन अमानीन मानदेन कीर्तनीय सदाहरी. आता या 8व्या श्लोकामध्ये, या प्रार्थनेमध्ये आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की कृष्णांचं प्रेम जर का प्राप्त होण्यासाठी आपल्याला कसं असायला हवं त्याचं वर्णन या श्लोकामध्ये आहे. तर तृणादपि सुनीचेन, तृणादपि सुनीचेन म्हणजे भक्ताच्या निष्ठेबद्दल हा श्लोक सांगतो. तृणादपि सुनीचेन म्हणजे गवताच्या पात्यापेक्षाही विनम्र असायला हवं भक्ताने. तरोरपि सहिष्णुन म्हणजे वृक्षापेक्षाही सहनशील असायला हवं. आता बघा, गवतावरून कसं कोणीही चालत जातं, पण गवत विनम्रपणे ते सगळं सहन करतं. झाडाला, वृक्षाला कोणीही कापतं, कोणीही त्याची फळं तोडतं, पण वृक्ष कसा तसाच उभा राहून सर्वांच्यासाठी सावली देतो, फळं देतो, म्हणजे परोपकार करतो. मग अमानीन मान देणं म्हणजे मान मिळाला नाही, सन्मान दिला नाही म्हणून निराश न होता जो भक्त निष्ठेने स्थित आहे तो कीर्तनीय सदाहरी म्हणजे भगवत भक्तीमध्येच सतत रममाण असतो. हे महान वैष्णवाचं लक्षण आहे. आता खरं तर असे अनेक शुभ गुण भक्तामध्ये भगवंतांची भक्ती केल्यानेच प्रदर्शित होतात.
ज्यातील हा प्रमुख गुण म्हणजे तो सर्व जीवांवरती प्रेम करतो. समहा सर्व भूतेषु कृष्ण आहेत, त्यांच्यातलाच हा गुण आता त्या भक्तामध्ये पण येतो आणि सर्व जीवही त्याच्यावरती प्रेम करतात. श्रीला प्रभुपाद यांचा हा प्रमुख गुण होता. ते बघत असत की कुठल्या जीवामध्ये जराशी थोडीशी जरी इच्छा असेल, ज्याला आपण म्हणतो ना स्पार्क आहे, ठिणगी आहे एखादी कृष्णांच्या प्रती सेवा करण्याची त्याला इच्छा आहे, तर जसं त्याच गोष्टीला अग्नीवरती जसं आपण धूर जमला असेल तर हवा घालून धूर बाजूला करतो, अग्नी पुन्हा प्रज्वलित होतो, तसाच हा गुण त्यांच्यामध्ये ते प्रगट करीत असत. किंवा जसं आपण चुलीच्या मधील निखाऱ्यांचं उदाहरण घेतलं की राखेने झाकले गेले असतील, अग्नी आपल्याला दिसत नाहीये, पण फुंकर घालून घालून धूर बाजूला केला तर ते प्रज्वलित होतात परत. तेच कार्य अगदी श्रीला प्रभुपादांनी अनेकांच्या बाबतीत केलं आणि त्यांना कृष्ण भावनेशी जोडलं. तर इथे थोडस आपण तात्पर्यामधलं वाचूया. एक मिनिट. हा, इथून माताजी वाचा. श्रीकृष्णांशी संबंधित असलेल्या. हा. हरे कृष्ण. श्रीकृष्णांशी संबंधित असलेल्या कर्माखेरीज इतर कोणतेही कर्म करू नये, यालाच कृष्ण कर्म असे म्हणतात. मनुष्य विविध प्रकारचे कार्य करीत असेल, परंतु त्याने आपल्या कर्मफलांवर आसक्त असू नये. तर ते कर्मफळ केवळ श्रीकृष्णांना अर्पण केले पाहिजे. उदाहरणार्थ, मनुष्य उद्योगधंदा करीत असेल, परंतु त्या उद्योगधंद्याचे कृष्ण भावना भावित कर्मामध्ये रूपांतर करण्याकरिता त्याने श्रीकृष्णांप्रित्यर्थ उद्योगधंदा केला पाहिजे. जर श्रीकृष्ण हे उद्योगधंद्याचे मालक असतील, तर श्रीकृष्णांनी उद्योगाद्वारे प्राप्त होणाऱ्या नफ्याचा भोग घेतला पाहिजे. जर एखादा व्यापारी लाखोपती आहे आणि जर त्याला हे सर्व धन श्रीकृष्णांना अर्पण करावयाचे असेल, तर तो अर्पण करू शकतो. हे कर्म श्रीकृष्णांप्रित्यर्थ कर्म होते. स्वतःच्या इंद्रिय तृप्तीकरिता गगनचुंबी इमारत बांधण्याऐवजी तो श्रीकृष्णांसाठी एखादे सुंदर मंदिर बांधू शकतो आणि अधिकृत भक्तिशास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्णांच्या विग्रहाची प्रतिष्ठापना करून विग्रह सेवेची व्यवस्था करू शकतो. हे सर्व कृष्ण कर्म होय. मनुष्याने कर्मफलावर आसक्त असू नये, तर कर्मफल हे श्रीकृष्णांना अर्पण केले पाहिजे आणि श्रीकृष्णांना अर्पिलेल्या नैवेद्याचे अवशेष त्याने प्रसाद रूपाने ग्रहण करावे. जर एखाद्याने श्रीकृष्णांकरिता विशाल मंदिर बांधले आणि श्रीकृष्णांच्या विग्रहाची प्रतिष्ठापना केली, तर तो मनुष्य त्या ठिकाणी राहू शकतो. परंतु त्याने जाणले पाहिजे की मंदिराचे स्वामी श्रीकृष्ण आहेत. यालाच कृष्ण भावना असे म्हणतात. तथापि जर मनुष्याला श्रीकृष्णांकरिता मंदिर बांधता आले नाही, तर तो कृष्ण मंदिर स्वच्छ करू शकतो. हे सुद्धा कृष्ण कर्मच आहे. मनुष्य एखादा बगीचा बनवू शकतो, ज्याच्या जवळ जमीन आहे. निदान भारतामध्ये गरीब मनुष्याकडेही थोडीफार जमीन असते. तो जागेमध्ये श्रीकृष्णांना अर्पण करण्यासाठी फुलबाग निर्माण करू शकतो. अशा रीतीने त्या जमिनीचा उपयोग श्रीकृष्णांप्रित्यर्थ करू शकतो. तो तुळशीची रोपे वाढवू शकतो, कारण तुलसी पत्र अत्यंत महत्त्वपूर्ण असते आणि श्रीकृष्णांनी या संबंधी भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे की पत्रम पुष्पम फलम तोयम. मनुष्याने श्रीकृष्णांना एखादे पत्र, फळ, फूल किंवा थोडेसे पाणी अर्पण करावे, अशी त्यांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे ते प्रसन्न सुद्धा होतात. त्यामुळे ते प्रसन्न सुद्धा होतात. हा पत्रम शब्द विशेष करून तुलसी पत्राचा निर्देश करतो. म्हणून तुळशीची रोपे लावावीत आणि प्रतिदिनी त्या रोपट्यांना पाणी घालावे. अशा प्रकारे अत्यंत गरीब मनुष्य ही श्रीकृष्णांची सेवा करू शकतो. मनुष्य कशा प्रकारे कृष्ण कर्म करू शकतो हे दाखविण्यासाठी उपयुक्त काही उदाहरणे देण्यात आली आहेत. हरे कृष्ण. वाचायचे का? हरे नाही, हा कृष्ण. हा इथपर्यंतच. हरे कृष्ण. बघा, आता आपण हे जे तात्पर्य वाचलं, हा भाग वाचला, ह्याच्यावरून आपल्याला काय समजतं? कर्म तर बघा आपण करतोच. कर्म केल्यापासून आपण एक क्षणभरही राहू शकत नाही. मग कुठली कार्य आपण केली पाहिजे? तर जे कृष्णांच्या सेवेमध्ये कार्य असेल ना, ते करण्याची संधी आपण गमावू नये. ते कार्य आपल्याला मनपूर्वक करायला हवं, उत्साहाने ते करण्याचा प्रयत्न करायला हवं. आता हे कार्य करताना मन त्या कार्यात प्रसन्न असेलच असं नाही. मन कधी कधी वेगळा विचारही करू शकतं की काय कंटाळा आहे, कशाला मी हे करते, असा विचार येईलही. कारण मनाचा हा गुणधर्म आहे आणि कोणीही बघा 24 तास महामंत्राचा जपही करू शकत नाही. आपल्या सर्वांमध्ये ही कर्म वासना आहेच, काम करण्याची इच्छा आहे.
तर श्रीला प्रभुपाद म्हणत असत की आधी मनुष्याने कृष्ण सेवेमध्ये कार्य करायला हवीत, मग ते कुठलंही कार्य असू देत. अगदी मंदिरातील सेवा असतील, श्रवणम कीर्तनम असेल, भगवद्गीता श्रीमद भागवतमचं वाचन असेल. आणि तेव्हाच असं करत राहिल्यानंतर कालांतराने जेव्हा व्यक्ती वृद्ध होईल, शारीरिक कार्य करायला तो सक्षम नसेल, तेव्हा तो जप करू शकेल. अचानक वृद्धावस्थेमध्ये माळ हातात घेऊन तो जप करू लागला असं होत नाही. त्याची पूर्वतयारी त्याने आधी केलेली असते, तेव्हाच ते शक्य होतं. तर व्यक्ती काही काळपासून कृष्ण सेवेमध्ये जेव्हा संलग्न असेल ना, तेव्हा तो मग वृद्धापकाळामध्ये जप करू शकतो एका ठिकाणी बसून. तर त्यासाठी शरीर सक्षम असतानाच बुद्धीने कृष्णांच्या बद्दलचं ज्ञान घेऊन त्यांची शरणागती घेऊन ही कार्य ज्ञानपूर्वक केली पाहिजेत. म्हणजे मन हवं त्या कार्यामध्ये, भाव हवा. सेवा करत असताना यंत्रवत ते करणं योग्य होणार नाही. जसं आता कोणी माताजी एखादं पक्वान्न बनवतात बघा, की गुलाबजाम बनवून मी आज कृष्णांना अर्पण करेन असं त्यांनी ठरवलं. आता हा अर्पण करण्याचा विधी, भोग लावण्याचा विधी हा खरं तर 2च मिनिटाचा आहे. पण त्याआधी त्या माताजींनी हे गुलाबजाम बनवण्यासाठी 2 तास दिलेले आहेत तयारी करायला. तसंच ज्या वेळेला आता भक्त बघा पहाटे उठतात, जे रेग्युलरली 16 माळांचा जप करतात, अगदी मनपूर्वक कधी कधी ते करू शकतात. हे का होऊ शकतं? कारण दिवसातले उरलेले 22 तास हे ते कृष्ण सेवेत कार्य करीत असतात. म्हणूनच त्यांच्या जपाची क्वालिटी तशी असते. तेच इथे कृष्ण सांगतायत, मत कर्मकृत म्हणजे माझ्या सेवेमध्ये कार्य कर, आणि तेही हृदयपूर्वक ही सेवा असायला हवी. कसं तरी करून पूर्ण केलं असं नाही. माझा हा उत्तम प्रयत्न आहे जो मी भगवंतांच्या सेवेत करीत आहे, असा भाव हवा. आता वृंदावनमध्ये एक प्रभूजी आहेत, आणि म्हणजे जे वृंदावनामधल्या प्रभूजींचं जर का भागवतमचं लेक्चर वगैरे जे ऐकत असतील त्यांना माहितीये. त्यांचं उदाहरण ते नेहमी देतात. तिथे वृंदावनच्या मंदिरामध्ये ते तुळशीची सेवा करतात. अनेक रोपं करून ते वाढवतात, आणि प्रत्येक रोपाला त्यांनी एक ना नाव दिलेलं आहे. म्हणजे हे एवढं मनपूर्वक कार्य ते करतायत अत्यंत प्रेमाने. कारण आपण म्हटलं ना, ज्या भावाने प्रेमाने आपण कृष्णांची सेवा करू, हा भाव कृष्ण ग्रहण करतात. भावग्राही जनार्दन असं त्यांचं नाव आहे. तर म्हणजे प्रेम जे असतं भगवंतांना, हे त्याद्वारे भगवंत समजू शकतात भक्ताचं. तर भगवंतांच्या बद्दल जिथे प्रेम आहे तिथे सेवाभाव हा असायलाच हवा. मग ते मंदिर निर्माण करण्याचं कार्य असो, मंदिराची सफाई असो, किंवा मंदिरातील भक्तांच्यासाठी भोजन तयार करण्याचं कार्य असो, म्हणजे कार्य कुठलंही असो. जसं आता हा आपला ऑनलाईन उपक्रमामध्ये सेवा देण्याचा सहभाग आहे, त्या मागचा हेतू काय आहे? कृष्ण ज्ञानाचा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा, कृष्णांना सेवा देऊन आपल्याला त्यांना प्रसन्न करता यावं, हा महत्वाचा हेतू आहे. त्यामुळे कुठलीही सेवा असेल ती तेवढीच महत्वपूर्ण मानली गेलेली आहे, आणि आपल्या स्वभावानुसारच ती संधी आपल्या पुढे आलेली असते, कारण आपल्याला त्याच्यामध्ये रुची असते. आता जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांची सेवा वेगळी आहे, मंदिरामध्ये सफाई करणाऱ्याची सेवा ही वेगळी आहे. पण कृष्णांच्यासाठी मात्र दोन्ही भक्त समान आहेत. समहा सर्वेषु भूतेषु कृष्ण आहेत म्हणतो आपण ना. मग ज्या श्रद्धेने किंवा ज्या समर्पणाने ती सेवा करतो आपल्याला दिलेली, त्या प्रमाणामध्ये कृष्णांची कृपा तो प्राप्त करत असतो. आणि मुख्य म्हणजे काय, सेवा करण्याच्या मागची जी शक्ती असते ना भक्ताला, ही कृष्णच देतात, तेच प्रदान करत असतात. तर त्यासाठी आपल्याला आता हा श्लोक वाचून हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कोणाचे दुर्गुण न बघता त्याच्यामध्ये गुण काय आहेत ना, हे ओळखून त्याच्या गुणाच्या द्वारे त्याला कृष्ण भावनेमध्ये कसा जोडता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे एखादा व्यक्ती आता काय सगळीच कार्य तेवढ्याच कार्यक्षमतेने करू शकत नाही. मग त्यासाठी कुठल्याही भक्ताची निंदा न करता त्याच्यातला चांगला गुण बघून तो वाढवण्यासाठी त्याला ती संधी दिली पाहिजे. कारण भक्तांचा संघ हा महत्वाचा आहे, आणि वैष्णवांची निंदा हा सगळ्यात मोठा अपराध आहे. तर या दोन्ही गोष्टींचं भान प्रत्येक भक्ताने ठेवायला पाहिजे. आणि जसं आता या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे व्यक्ती जर का कार्य करीत राहिला तर देहत्यागानंतर त्याला भगवत धामामध्ये प्रवेश हा निश्चित असतो. तर हेच कृष्णांनी या श्लोकाद्वारे आपल्याला समजावून सांगितलं. तर इथे आता आपला हा अध्याय संपलाय. या अध्यायामध्ये समजून आपण काय घेतलं की कृष्णाने प्रथम त्यांचं अस्थायी असं विश्वरूप दाखवलं. त्यानंतर मग सर्वभक्षी काळरूप अर्जुनाच्या समोर त्यांनी प्रस्तुत केलं. मग चतुर्भुज रूप प्रगट केलं, आणि त्यानंतर मग हे द्विभुज रूप जे श्रीकृष्णांचं इतर सर्व रूपांचं मूळ आहे, उगमस्थान आहे, तेही त्यांनी अर्जुनाच्या समोर प्रगट केलं. आणि कृष्ण म्हणाले की भक्तांच्यासाठी त्यांचं हे जे श्याम सुंदर द्विभुज रूप आहे हे सर्वात श्रेष्ठ आहे.
आणि भक्त या द्विभुज रूपावरच प्रेमाने आणि भक्तीने अनुरक्त असतो. प्रेमपूर्वक भक्तिसेवा या द्विभुज रूपाचीच करत असतो. तर आता इथे आपला अध्याय आजचा संपलेला आहे. तुम्हाला काही शंका असतील तर आपण घेऊया आता. एक माताजी, खरं तर कथा आहे. हा, सांगा. तुम्ही आता म्हणालात ना की पहिले त्यांनी विश्वरूप धारण केलं आणि मग त्यांनी एक काळ रूप धारण केलं, हो. म्हणजे ते कोणतं? ज्याच्यामध्ये अर्जुनाने पाहिलं ना, सर्व योद्ध्यांचा मुखामध्ये जाऊन चुराडा हा हा होतोय, हा. कौरव अच्छा, ते. सेनेचा आणि पांडव सेनेचा. पांडवांच्या व्यतिरिक्त सगळ्यांचा संहार झाला हे रूप दाखवलं ना. आणि मग अर्जुनाने विचारलं प्रयोजन काय आहे, तर सांगतात ना कृष्ण की मी काळ आहे आणि इथे सगळ्यांना गिळंकृत करण्यासाठी उपस्थित झालो आहे. हम्म. अच्छा. त्याचं हा, नाव काय म्हणतात माताजी तुम्ही? काळ रूप? काळ रूप. अच्छा, ओके. सर्वभक्षी काळ रूप. हा, सर्वभक्षी काळ रूप. हा, धन्यवाद माताजी. म्हणजे चार चार दाखवलं ना, विश्वरूप झालं, काळ रूप झालं, चतुर्भुज आणि द्विभुज, असं चारही रूपांचं दर्शन एका अध्यायामध्ये कृष्णांनी करवलंय. आता आपण म्हटलं ना की कसं आहे, जरी मानव सदृश्य हे रूप असलं द्विभुज रूप, तरी सगळे ह्या द्विभुज रूपामध्ये कृष्णांना सर्वश्रेष्ठ ते आहेत असं समजू शकत नाही. तर एक ना भागवतमच्या 10व्या स्कंदामध्ये आलेली एक छोटीशी गोष्ट आहे, ती तुम्हाला मी ही पुस्तकातूनच वाचून दाखवते. तर एकदा काही गोपबालक कृष्ण बलरामांकडे येतात. ज्या वेळेला कृष्ण बलराम इतर गोपबालकांच्या समवेत बघा ते वासरांना चरायला घेऊन जात असत, तर तेव्हाची ही कथा आहे. तर गोपबालक येऊन ह्यांना सांगतात की कृष्ण बलरामांना की आम्हाला खूप भूक लागली आणि काहीतरी खायला देण्याची व्यवस्था करा. तर त्यावेळेला कृष्ण आपले भक्त असलेल्या काही ब्राह्मण पत्नींवरती कृपा करण्याच्या संदर्भात विचार करत असतात आणि आपल्या सर्व भुकेल्या सवंगड्यांना ते त्यांची विनंती ऐकतात आणि सांगतात की सध्या काही ब्राह्मण स्वर्गात स्थान मिळावे म्हणून अंगिरस नावाचा यज्ञ करीत आहेत. तर त्यांच्या यज्ञ मंडपात जा आणि आम्हा दोघा बंधूंचं नाव सांगून त्यांच्याकडे अन्नाची मागणी करा. तर त्याप्रमाणे सर्व गोपबालक आता त्या यज्ञ मंडपात जातात, ब्राह्मणांच्या पुढे हात जोडून उभे राहतात आणि म्हणतात की हे भूदेवांनो, आम्हाला कृष्ण बलरामांनी इथे पाठवलंय आणि ते नजीकच इतर आमची जी गाई वासरं आहेत त्यांना म्हणजे ते चरतायत, त्यांच्यावरती ते लक्ष ठेवून तिथे थांबलेले आहेत. पण आम्हाला खूप भूक लागली आहे आणि त्यांनी आम्हाला तुमच्याकडे येऊन मागायला सांगितलंय, तर आम्हाला काहीतरी तुम्ही खायला द्या. आता यज्ञ कर्मामध्ये हे सर्व ब्राह्मण व्यस्त असल्यामुळे कोणीच आता या बालकांच्या विनंतीकडे लक्ष देत नाही. आता हे ब्राह्मण स्वतःला फार ज्ञानी आणि प्रगत जरी समजत असले तरी प्रत्यक्षात ते अननुभवी किंवा मूर्खच होते. भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांनी यज्ञाची मोठी जोरदार तयारी केली होती, पण कृष्णाला मात्र ते सामान्य माणूसच लेखत होते आणि आपल्या विनंतीला आता हे काहीच प्रतिसाद देत नाहीत हे लक्षात आल्यावरती गोपबालक कृष्ण बलरामांकडे परत गेले आणि त्यांच्या कानावर त्यांनी घातलं. आता हे ऐकून कृष्ण फक्त हसले आणि म्हणाले, मित्रांनो तुम्ही निराश होऊ नका. तुम्ही परत यज्ञ मंडपामध्ये जा आणि ब्राह्मणांच्या ज्या पत्नी आहेत ना त्यांना माझा निरोप सांगा. तुम्हाला त्या निश्चितच काहीतरी खायला देतील, कारण त्या माझ्या निस्सीम भक्त आहेत. आता कृष्णाच्या सूचनेच्या नुसार सर्व गोपबालक परत यज्ञ मंडपात गेले आणि आता ते ब्राह्मण पत्नींकडे गेले आणि मोठ्या विनयाने त्यांना म्हणाले की आम्ही कृष्ण बलरामांकडून आलेलो आहोत आणि आम्हाला खूप भूक लागलेली आहे, तर तेव्हा काहीतरी खायला द्या. गोपबालकांचे हे शब्द ऐकताच आता कृष्णाला पाहायला अत्यंत उत्सुक असलेल्या या स्त्रिया झटकन उठल्या आणि मोठ्या मोठ्या भांड्यांमध्ये रुचकर असे अन्न पदार्थ घेऊन नद्या जशा सागराकडे धाव घेतात तशी त्यांनी कृष्णाकडे धाव घेतली. त्यांचे पती, बंधू, अन्य नातेवाईक या सर्वांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडे त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही आणि अखेर यमुना तीरावरील एका बागेमध्ये कृष्ण बलराम बसले होते ते त्यांनी पाहिलं आणि आजवर ज्यांचं ते चिंतन करत होते, ते काळसर वर्णाचा सोनेरी वस्त्र परिधान केलेला, पुष्पमाळा घातलेले म्हणजे कृष्ण जेव्हा साक्षात समोर त्यांनी पाहून त्यांची मनं अत्यंत तृप्त झाली. त्यांना पाहताच कृष्ण म्हणाला की हे सुदैवी स्त्रियांनो, तुमचे स्वागत असो आणि कृपा करून इथे शांतपणे बसा आणि तुम्ही इथे माझ्या गोपबालकांच्यासाठी हे घेऊन आले आहात सर्व अन्न, मला भेटायला आलेला आहात तुम्ही इथे, हे खूप चांगलंच झालं. तुमचं कल्याण कशामध्ये आहे हे तुम्हाला समजलं आणि मलाही तुम्ही त्यासाठी अतिशय प्रिय आहात. तुम्ही यज्ञ मंडपात परत जा आणि कारण यज्ञ सिद्धीस नेण्यास तुमच्या पतींना तुमची तिथे आवश्यकता आहे.
आता कृष्णाचं हे बोलणं ऐकल्यावरती ह्या ब्राह्मण स्त्रिया म्हणाल्या की भगवंता तुम्ही एवढे कठोर शब्दात बोलून आम्हाला निराश करू नका आणि आम्ही सगळे आमचे जे भौतिक संबंध आहेत ते कायमचे तोडायलाही तयार आहोत. आणि खरं तर आमचे पती अन्य कुटुंबीय आता आम्हाला परत घरात घेणार नाहीत कारण आम्ही यज्ञमंडप सोडून इथे आलेलो आहोत. तर आम्हाला तसं तुम्ही दूर लोटू नका. तर ब्राह्मण स्त्रियांचं हे बोलणं ऐकून कृष्ण म्हणाले की तुमचे पती अन्य कुटुंबीय तुमच्याशी शत्रुत्वाने वागणार नाही ह्याची खात्री बाळगा. मी स्वतः त्यांच्याशी बोलेन. तुम्ही माझ्या बरोबर तुम्ही इथे आता असणं हे बरोबर होणार नाही. तुम्ही आता जा इथून आणि त्यांच्या यज्ञ कार्यामध्ये सहभाग घ्या. पण भविष्य काळामध्ये तुम्हाला माझा लाभ निश्चितपणे होईल. आता कृष्णाच्या या सल्ल्यानुसार सर्व ब्राह्मण स्त्रिया आपल्या घरी परतल्या आणि यज्ञाच्या सांगतेमध्ये त्यांनी आपल्या पतीला साथ दिली. तर दरम्यान तिकडे त्यांनी नेलेले सर्व खाद्यपदार्थ कृष्णांनी सर्व सवंगड्यांना वाटले आणि त्यांनीही कृष्ण बलराम यांनी त्याचा आस्वाद घेतला. आता कृष्णाला अन्नपदार्थ देऊन सर्व स्त्रिया यज्ञ मंडपात दाखल झाल्यानंतर ब्राह्मण पतींनाही आपली चूक उमगली आणि साक्षात भगवंतांना सामान्य मनुष्य समजून आपण त्यांची विनंती ठोकरली याचा त्यांना पश्चाताप झाला. अर्थात असा पश्चाताप जरी झाला असला तरी कृष्ण भेटण्याची अनिवार्य त्यांना इच्छा होती. परंतु कंसाचं भय असल्यामुळे त्यांनी वृंदावनामध्ये मग जायचं टाळलं. आणि हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की मनाने पूर्ण शुद्ध झाल्याखेरीज भगवंतांकडे जाणं त्यासाठी फार कठीण असतं. तर हे ब्राह्मण बघा खरं तर यज्ञ करत होते विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी. पण ते गोपसवंगड्यांच्या बरोबर जेव्हा म्हणजे त्यांनी मागितलं आणि कृष्ण बलरामाचं नाव घेऊन मागितलं पण तरीही ते विश्वास ठेवू शकले नाहीत. म्हणून जे आपल्या आधी या अध्यायामध्येच एक श्लोक होता बघा, यज्ञ दान तप करण्याने कृष्णांची प्राप्ती होऊ शकत नाही. त्यासाठी शुद्ध भक्त व्हावं लागतं तेव्हाच आपण कृष्णांचं हे स्वरूप जाणू शकतो. हा तर इथे आता आपण थांबूया. मी रेकॉर्डिंग थांबवते आणि मग अजून काही तुमचे प्रश्न असतील तर घेते.